मस्त आपली गरमागरम मोहरीची भाजी. तुम्ही कशासोबत खातास ते सांगा. शक्यतो ही भाजी ना ज्वारी बाजरी याच्या भाकरीबरोबर खातात. आणि मी बोलले ना, पंजाबी लोक आहेत ना, ती मक्याच्या भाकरी सोबत खातात ना. सरसो का साग का मक्याच्या भाकरी सोबत खातात. तीच ही भाजी, ह्याच पानांची भाजी करतात ती. पण आपली ही मालवणी पद्धतीची भाजी पण काही कमी नाही झाली हा, मस्त लागता ही पण. नमस्कार गाववाल्यानो, कसे असास? बरे असास ना? बरेच राहा. संक्रांतीनी की आणि थंडीचं सीझन येलो की चांगले हिरवेगार भाजी गावतात. त्यातलीच एक भाजी जी आपल्या परब किचन वर व्हिडिओ नसा. होय, म्हणूनच मी घेऊन इलय मोहरीची भाजी. खालास की नाही? नाही ना? खाला असाल तर माका रेसिपी तुम्ही कमेंट मध्ये खाली सांगा, ती आम्ही परत एकदा लाईव्ह करू. आणि आज मी दाखवते आपली साधी सोपी मालवणी भाषेतली कांदा खोबरा मिरचीतली भाजी. चला करूया सुरुवात. ही आता मोहरीची भाजी. ही बघा, ही मोहरीची भाजी ना पाना पाना कुटून घेतात. की त्या माहिती आहे, ही पाना पाना कुटली ना की झाडात कसे आपोआप फांदे फुटत जातात, म्हणून ही पाना फुटतात आणि मग हे काय येतात पिवळी पिवळी फुला. आणि त्या फुलातून होता आपली मोहरी. आता हे का काय येली नाहीत, पण ह्या वायच असा गमता बघा. आता ही भाजी ओळखायची कशी, की त्या मुळ्याची पण अशीच असता. पण मुळ्याच्या भाजी कसा प्लेन असतात पानं आणि हे का असे कात्रे असतात, हे बघा कडेने हे असे कात्रे असतात ना, ती मोहरीची भाजी. आणि ही ना खरखरीत असतात आणि एका बारीकचे असे काटे असतात. मुळ्याच्या भाजीत पण असतात, म्हणून ती आणि ही भाजी मिठात आपण अशी चुरून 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 मळून घ्यायची असतात. आता ही मी जुडी घेते आणि ही चिरून घेते. मी आधी चांगली स्वच्छ तेठा तेठा काढून घेतलंय. मी सहसा आढाळ्यावरच चिरते, पण आता मी दाखवते एवढी काय बारीक ही चिरूची गरज नाही. आणि ही भाजी शिजणार पण नाही लवकर. पण अशी बारीक चिरून अशी सुरीच्या ह्यानी देठ असे घेतले की होता चिरून. ही बघा, आपल्या जर वाटली नाही चिरली गेली आहे तर परत अशी अशी डबल घ्यायची, परत फिरवून आणि परत मारायची सुरी. लगेच चिरून होता ही भाजी. पण ही भाजी हिवाळ्यात खावी, खूप पौष्टिक असता. या भाजीमध्ये भरपूर ए विटॅमिन आहेत, परत डी विटॅमिन आहेत, हृदयाक पण चांगली. थंडीच्या सीझन मध्ये ही मोहरीची भाजी रायची भाजी असं म्हणतात, ती खावी. आणि एका हिंदीमध्ये म्हणतात सरसो. ही बघा, परत परत अशी घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. ह्या भाजीक एक उग्र वास असता, त्यासाठी ही भाजी उग्र वास येऊ नये म्हणून काय करायचा तर मी तुमका पुढे सांगतले. आता ही आपली भाजी चिरून झालेली आहे. मी जेवढी जमता तितपत मी बारीक चिरून घेतलंय. आता ही बारीकच चिरूची असता, की त्या ही आपल्या उकळून घ्यायची नाही. काय काय जण आहेत ना ते उकळून घेतात, पण मी नाही उकळून घेणार आहे, म्हणून मी ही बारीक चिरले. आता आपली मोहरीची भाजी चांगली चिरून झालेली आहे. सुरीने चिरा नाही तर आढाळ्यावर चिरा. त्याच्यानंतर मीठ घेतलंय. मीठ आपल्या दोन गोष्टीसाठी लागतं, एक चवीक आणि एक मळूक. त्याच्यानंतर खोबरा घेतले अर्धा वाटी किसून. दोन कांदे चिरून घेतलंय. 7-8 लसणीचे पाकळे लागतले, मी लसूण सोलून ठेवलेली. आणि हे 2 हिरवे मिरची असे मध्ये भाग चिरून घेतलंय. आता ही जी भाजी आहे ना, आपण एवढाच साहित्य बस, कारण ही भाजी मी आपल्या मालवणी पद्धतीतच करते. आता ह्याच्यात घालून घेऊया आपण थोडासा मीठ. हे बघा, आणि ही मीठ घालून मळूची असता. ही मळूनच घेवा भाजी, की त्या हेकाना बारीक बारीक काटे असतात, ते घशाक आपल्या त्रास देतात, म्हणजे घसो खवखवूक लागता. आणि मिठान मळल्यावर हेका एक जो उग्र वास असता तो सुद्धा जाता, म्हणून ही भाजी मळून नक्की घेवा मीठ टाकून. आता किती आपली ताटभर भाजी होती बघा, केवढीशी झाली. आता इतपतच ही मळूची आहे. त्याच्यानंतर ह्याचा जो पाणी आहे ना, चांगले गोळे असे घट्ट पिळून ह्या पाणी सगळं आपण काढून घेऊया. हे बघा, मस्त एवढा आपला पाणी येला. आता हे हातावर घेऊन मी ह्या सगळा पाणी घट्ट पिळून काढून घेते. मी ही भाजी आधी धुतलं होतंय, धुवून ही पानं कुटून वगैरे व्यवस्थित घेतलं होतंय. आता थोडासा मीठ टाकून ही मळून घेतलंय, पण ही धुवूची पण असता आणि अशी मळून पण घेऊची असतात. तर हे बघा किती आपलं पाणी येतं, घट्ट घट्ट पिळून घ्यायचं पूर्ण पाणी. हे असं हुंड ना मग कुस करून ताटात काढायचं. आता हे बघा, हे आपण भाजीतला सगळा जो पाणी होता ना तो काढून घेतला आणि अशी ही परत आपली खळखळीत भाजी झाली. पण हिचं पीक जास्त पंजाब मध्ये असता,
आता पंजाबमध्ये म्हटल्यावर कसं आपल्या त्या गाणं आठवतच. त्या गाण्यामध्ये शाहरुख खानने हात फैलवला ना आणि पिवळी पिवळी ती शेती. बरोबर ना? ती ती मोहरीची शेती होती. पंजाबात असतात ती. एकदम घट्ट पिळून घ्यायची. ह्यातलं पाणी ह्या काढून टाकायचा. ह्या असा केला ना की आपल्या भाजीचा उग्र वास आहे ना तो पूर्ण निघून जाता. आता मी कढई घेतले आणि गॅस पेटवते. मी छोटी नॉनस्टिक कढई घेतले. छोटी आपली पाल्याची भाजी मळान झाली किती. पण ती कढई मी कित्या घेतले कारण पाल्याच्या भाजीत कोणत्याही तेल थोडा कमी वापरूचा असता आणि कधी कधी ती लोक बिना तेलाची पण करतात आणि मोहरीच्या भाजीत आवर्जून कमी तेल वापरा कारण रायचं तेल आपण खातो. ह्या तर तुमका माहिती असत ह्या भाजीत तेल असताच असता. तसा ह्याचा सुटाचा नाही पण ह्या भाजीत तेलाचा अंश असता. फक्त पोह्याचं एक चमचो मी तेल घातलंय आणि ह्यो सगळीकडे असं पसरून घेते. खावच्या पोह्याचं हा, जो आपण नाश्त्यात जे पोहे खातो ना तोच चमचोभर तेल. आता जी बारीक चिरून मी लसूण घेतलंय ह्या भाजीत लसूण घालायची हा आवर्जून. बरी लागता ती घालताय. चिरून घेवा बारीक किंवा अशी बारके पाकळे असतील हे मोठे होते म्हणून मी चिरून घेतले. बारके असतील तर ठेचून घेवा. आता त्याच्या लगोलग हे 2 हिरवे मिरची. दोनच भाग करते की त्या हे मिरचे कसे लहान मुलं खात असतील तर आपल्या काढून लगेच देता येतात म्हणून मी पालेभाजीत हिरवी भाजी आणि हिरवे मिरची असल्यावर लगेच गमत पण नाही बारीक चिरले तर. अशी मोठी चिरली तर गमता तरी. आता लसूण आपलं तांबूस रंगाचं झालं हा. आता त्याच्यावर हे मी 2 कांदे चिरून घेतले ना ते. पालेभाजी म्हटल्यावर आपल्या कांद्याचं मारो तर घालूचच होय त्याशिवाय पाल्याची भाजी पुरवठ्यात येणार नाही. आता कांदो पण आपण जोपर्यंत आपलं चरचर आवाज कमी होता तोपर्यंत चांगलं भाजून घेऊया तेलामध्ये. आता हे बघा मंद आचेवर मी चांगलो कांदो परतून घेते. जर असं रंग चेंज झालो आपल्या कांद्याचो आज आपले एकदम मंदच हा. आता आपलं कांदा चांगलं भाजून झालं. आता ह्याच्यावर घालायची आपली जी पिळून ठेवलेली मोहरीची भाजी. आता ही भाजी आहे ना आपण जी घट्ट पिळून ठेवलेली ही अशी जर मळून वगैरे घेतलास ना शिजाक काही वेळ लागत नाही. उगाच आपले म्हणतात की मोहरीची भाजी शिजाक वेळ लागता. शेवटी तो पालोचा आणि बारीक चिरलो ना तर होता तो वाफेवरच चांगली शिजता. आता ही चांगली ढवळून घेऊया. थंडीच्या दिवसात मोहरीची भाजी बाजारात नक्की येतात. तुम्ही आणा आणि खावा. एकदा दोनदा तरी आठवड्यातून खायची ती. आता ही भाजी आकासलेली तर हा आणि कांदो पण आपलं चांगलं परतून झालो. कांद्यात चांगली ढवळली. आता ही एवढीच भाजी. आता ह्याच्यापेक्षा कमी काय होतली नाही. आता ह्याच्यात घालून घेऊया आपण चवीपुरता मीठ. मीठ आधी घातलंय नाही की त्या भाजीक आपल्या पाणी सुटतला. मी मळूक मीठ घातलेलं आहे पण त्या पिळून गेला तरी पण आता चवीपुरता आपल्याक मीठ घालूच. आता मीठ ढवळून घेते. आता मीठ टाकून मी पूर्ण भाजी ही चांगली ढवळून घेतलंय. आता ही भाजी मी 2 मिनिटं वाफेवर शिजत ठेवते म्हणजे आपल्या ताटात पाणी ठेवून म्हणजे ही वाफेवर चांगली आपली भाजी शिजन दे म्हणून. आज एकदम मंद करायची. आता 2 मिनिटं झालेली आहेत. आता बघूया वाफेवर आपली भाजी कितपत शिजली आहे ती. येवा लगेच. आता ह्या पाणी मी बाजूक करते. भाजीचा रंग बघा लगेच बदललो. थोडासा पाणी सुटला आणि तो एक सुगंध म्हणतात ना तो येता तो उग्र एक वास. सुगंध नाही उग्र वास तो पण नाही. आता थोडंसं किंचितसं येत असत आणि जरा ही भाजी बघा ओलसर गमता. तुमका गमता की नाही ती मग खाली कमेंट मध्ये सांगा. आता ही भाजी आपली झालेली आहे. हय तुम्ही वाढी का ना तुमका जर वाटता ही कमीच झाली आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ भिजवत ठेवायची अर्धा 1 तास आणि ती घालायची कांद्याबरोबर फोडणी. तरी पण भाजी छान लागतं. पण आपण मालवणी लोकांना जास्त कांदा खोबऱ्यावरच ही भाजी खातो. आता हे आपला अर्ध वाटी मी खोबरा घेतलेले किसून ता घालायचा आणि ताहो चांगला परतून घ्यायचा ह्या भाजी. झाली. आता आपली भाजी तयार आहे खाऊ. बघा आता आपली भाजी खोबरा कांद्यावर मस्त परतून झालेली आहे.
आणि आता आपली भाजी खाऊक तयार आहे. एकदम मस्त. सुगंधावरनं वाटतं की आता ह्या भाकरी सोबत खाऊयाच लगेच. मस्त आपली गरमागरम मोहरीची भाजी. तुम्ही कशासोबत खातास ते सांगा. शक्यतो ही भाजी ना ज्वारी, बाजरी याच्या भाकरीबरोबर खातात. आणि मी बोलले ना, पंजाबी लोक आहेत ना, ती मक्याच्या भाकरीसोबत खातात. तुमका कशाच्या भाकरीसोबत खाऊ आवडतात ती खाली कमेंटमध्ये सांगा. ना सरसो का साग त्या मक्याच्या भाकरीसोबत खातात. तीच ही भाजी. ह्याच पानांची भाजी करतात ती. आणि आपली ही मालवणी पद्धतीची भाजी पण काही कमी नाही झाली हा. मस्त लागतं ही पण. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी सोबत खावा, तांदळाच्या भाकरी सोबत खावा किंवा टिफिन मध्ये पण घेवा आणि चपाती सोबत खावा. छान लागतं. स्नेहाचा वारंवार सांगणं असतात, ज्या सीझन मध्ये जी फळं आणि जी भाजी गावतो त्या सीझन मध्ये खावची. ही वर्षातून एकदाच येता भाजी, त्यामुळे आठवड्यातून एकदा किंवा दोनदा म्हणजे थंडीच्या सीझन मध्ये ही भाजी करून खावा. आवडली रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, रविवारचे आम्ही लाईव्ह जातो आणि बुधवारचे टायमिंग तुमका नंतर त्याच्यामध्ये येतलोच, तो तुम्ही बघा. परब किचन मध्ये तो व्हिडिओ सेव्ह सुद्धा होता, तो जाऊन सुद्धा बघा, लाईव्ह सुद्धा बघा आणि आमचा रेसिपी चॅनल सुद्धा चांगला फॉलो करा. त्याका पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.